नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला एक वेगळ्या प्रकारचा पराठा बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा, शेंगदाण्याचं कूट शेंगदाणे चांगले भाजून खरपूस भाजायचे एकदम आणि कुटून घेतलेले आहेत बघा। अशा पद्धतीत कुटून घेतलेले आहेत। ह्याच्यामध्ये बघा 1 चमचा सुक्क खोबरं असं भाजून घेतलेलं आहे। जास्त असं काळं करायचं नाहीये, 1 चमचा भर आहे। त्याच्यामध्ये बघा ही लसूण, आलं आणि हिरवी मिरची कुटून घेतलेली आहे, कोथिंबीर आणि हा आपला मॅगी मसाला थोडासा चवीपुरता, थोडेसे गरम मसाला पावडर, अर्धा चमचाला बी कमी जिरे धने पावडर, थोडीशी हळद आणि एकदम थोडीशी मिरची पावडर। जास्त यात टाकायची गरज नाहीये कारण आपण एवढं सगळं त्यात साहित्य टाकलेलं आहे। तुम्ही तिखटाप्रमाणे टाका। त्याच्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ, कारण की मॅगी मसाला ना त्याला थोडंसं मीठ असतं, तर थोडं मीठ कमीच टाकायचं, चव बघून टाका। आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं, चांगलं मिक्स करायचं। तुम्ही ह्याच्यात काय काय टाकू शकता, ह्याच्यामध्ये तुम्ही बारीक एकदम टमाटर टाकू शकता, बारीक कांदा टाकू शकता। टिफिनला वगैरे द्यायचं असेल तर टमाटर टाकू नका, घरात लगेच बनवायचं आणि लगेच खायचं तर तुम्ही टमाटर टाका। तर बारीक कापून कांदा टाकायचा, त्याच्यामध्ये 1 नंबर लागेल, तुम्ही करून बघा। कांद्याची पात टाकली तरी चालेल। अशा पद्धतीमध्ये मिक्स करून झालेलं आहे। रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करायला बिलकुल विसरू नका। आणि हा पराठा कसा वाटला मला कमेंट करून सांगा। पिठाचा गोळा घेतलेला आहे बघा, लहान मोठ्या तुमच्या आवडीप्रमाणे करा। तुम्हाला पीठ कसं मळायचं मी हे 2 ते 3 रेसिपीमध्ये दाखवलेलं आहे पराठ्यांच्या, तर तुम्ही ती पण बघितलं तरी चालेल। आता हे आपण लाटून घेऊया। लाटून घेतलेलं आहे बघा एवढ्या प्रकारे, तर असं जाड एवढं आहे। आता ह्यात आपण हे भरून घ्यायचं। आता तुम्ही ह्याला पण खाली तुम्ही बटर लावू शकता, वरनं चीज जरी टाकलं तरी चालेल। हो काय, अशा पद्धतीत करायचं। कारण ही कमेंट करून मला सांगितलं होतं की आम्हाला मला दाखवा म्हणून शेंगदाण्याचं। हे वरचं पीठ काढलं तरी चालेल, नाही काढलं तरी दाबलं तरी चालेल। त्यासाठी छोटं पीठ थोडंसंच घ्यायचं लाटायपुरतंच, आणि पहिलं हातानं असं दाबून घ्यायचं, म्हणजे सगळीकडे जातं आणि आपला पराठा व्यवस्थित होतो। असं बघा, असं फुगल्यागत होतं, तर बघितलं हा फुगल्यागत झालं असं हवा असल्यामुळे। तर पहिलं ह्या साईडनं थोडंसं लाटून घ्यायचं, हो का, असं लाटून घ्यायचं, म्हणजे ते आपोआप हे होतं, त्यातली हवा निघून जाते आणि लाटलं जातं। जास्त आपल्याला काय पातळ करायचं नाही आहे हा, कारण त्यात आपण इतकं सारण भरलं आहे ना, तो सगळीकडे आलं पाहिजे आणि चवीला 1 नंबर झाला पाहिजे। आणि प्रवासाला वगैरे जर न्यायचं असला ना तर मग पातळ लाटा एकदम, तुम्ही 2 दिवस म्हणला तरी राहू शकतो। मग त्यात तुम्ही कांदा वगैरे घालू नका, जेवढं मी साहित्य घातले तेवढंच घाला। नाश्त्याला बी छान आहे हे, कारण नाश्त्याला कसं आपण एकच करून करून कंटाळा येतो खाऊन खाऊन। बघा सगळीकडून आलं आहे बघा, हे का, अशा पद्धतीनं सगळीकडून झाला पाहिजे तो, हे बघा। तर आता आपण भाजून घेऊया। तवा गरम करत ठेवला आहे आणि गॅस आपला मीडियम आहे, त्याच्यावर आपण हे परत टाकून घेऊया। आणि आता ह्याला तूप बी लावू शकता, बटर लावू शकता, तेल। आता हे मी आता तेल लावलेलं आहे। खालची साईड एकदम खरपूस भाजली की मग वरची साईडला आपण पलटी करायची। पलटी करून घेऊया बघा, किती असं अशा पद्धतीत बघा भाजला पाहिजे। आणि मी मीडियम गॅसवर करते, असं दाबून दाबून चांगला भाजून द्यायचा। आता पलटी करूया बघा, बघा किती मस्त असा भाजलेला आहे। आणि त्याला फुगून द्यायचा नाही, फुगायच्या अगोदरच असं दाबायचं आणि एकदम असं चांगला भाजून घ्यायचा। कडक जर भाजला का नाही तर तुम्ही हा टमाटर सॉसवर खाऊ शकता, कोथिंबीरची चटणी, पुदिना चटणी, अशा चटण्यांच्या बरोबर तुम्ही हे खाऊ शकता। आणि तूप टाकून जर भाजला ना तर अजून एकदम चांगला लागेल बघा, तुपाबरोबर बटर बरोबर छान लागतो खायला। बघा सगळीकडून एकदम असा कडक असा भाजला गेलेला आहे, मस्त एकदम बघा, आहे का। आणि त्याला मी काय बघा आता फुगून दिला नाही, लगे दाबून दाबून केलेला आहे, मस्त असा झालेला आहे। अशा पद्धतीत तुम्ही बनवून घ्या। रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।